आज मी तुम्हाला दाखवते कोलंबीचं सुकं म्हणा किंवा करी म्हणा, कारण ते सुक्यात पण जात नाही आणि करीमध्ये पण जात नाही, थोडासा मधला प्रकार आहे. गॅस चालू करायचं आहे आणि फिश करीला वगैरे ना कधी पण तुम्हाला तेल कमी लागतं. आपण एकच चमचा तेल घालतोय. इथे आपण वाटण घेतलेलं आहे. खोबरं, आपलं लाल तिखट घरात जे असतं ते म्हणजे मिक्स मसाला, धण्याची पावडर घातलेली आहे आणि कांदा, एवढं सगळं घेऊन आपण वाटलेलं आहे. आपण हा मसाला घालूया. मसाला घातलेला आपण मीठ घालणार आहोत. तो काही परतायचा वगैरे नाही आहे जास्त. आता कोलंबी घेऊया. आपण 1 वाटा कोलंबीचा घेतलेला आहे. त्यात आपण कोकम घालतोय. जरासं हे आंबट असतं तर 7 ते 8 कोकम घेतोय आपण. त्यात थोडंसं पाणी घालायचं आहे आपल्याला. ही कशी ही आपली जी रेसिपी असते ही पटकन होणारी असते. आणि हे एक 5 ते 10 मिनटं उकळून द्यायचं आहे पूर्णपणे. तर आपण एक 5 ते 10 मिनटं वाट बघूया. कोलंबी शिजायला फारसा वेळ लागत नाही. ते झालेलं आहे. आपण गॅस बंद करूया आणि एकदा व्यवस्थित ते मिक्स करून घेऊया. कोलंबी शिजलेली आहे. एका बाउलमध्ये आपण काढून घेऊया. हे पूर्ण असं एकदम असं पातळही नाही आपण करतोय आणि एकदम घट्ट पण नाही. कोलंबीची करी तयार आहे. वाफाळलेला भात आणि त्याच्याबरोबर कुठचीही भाकरी आणि मस्तपैकी काय करायचं माहिती आहे, जेवायचं, झोपायचं, संध्याकाळी उठायचं आणि मस्तपैकी समुद्रावर फिरायला जायचं. एकदम कारवार स्टाईल. मग काय तुम्ही तयार आहात ना? तुम्हाला ही रेसिपी आवडली की नाही मला पटकन कळवायचं आहे. तर अशाच काही छान छान स्पेशल रेसिपीज तुम्हाला बघायच्या असतील तर रुचकर मेजवानीला सबस्क्राईब करा.